नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या YouTube चॅनल स्वॅग क्रिएशन अँड मध्ये. मित्रांनो, आजकाल प्रत्येक जण हा सोशल मीडियाचा यूज करतो आणि प्रत्येक जण आपली लाईफ सोशल मीडियावरती शेअर करत असतो. परंतु प्रत्येक जणाकडे DSLR किंवा एडिटिंगचे बेसिक नॉलेज नसतं आणि काही जणांकडे नॉलेज असून देखील Lightroom किंवा पिक्सआर्ट यांसारखे ॲप्लिकेशन त्यांना वापरता येत नाही. आजची व्हिडिओ ही त्यांच्याकरताच असणार आहे, तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. आजकाल तुम्ही माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाही तर नक्की ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. माझ्या चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विदाउट वेस्टिंग एनी मोर टाइम गाइस, लेट्स गेट स्टार्टेड. You're a superhero. तर मित्रांनो, यावर सिंपल, इझी आणि टाइम सेव्हिंग उपाय म्हणजे आपल्या गॅलरीतला डिफॉल्ट एडिटिंग ऑप्शन. आजकाल प्रत्येक फोनमध्ये आपल्याला डिफॉल्ट एडिटिंग ऑप्शन पाहायला मिळतो. तर आज आपण त्यावरच एडिटिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत कशा प्रकारचा आउटपुट आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण अल्बम ओपन करून घेऊया. तर मी एक्झाम्पल म्हणून आज ह्या फोटोवरती म्हणजेच वाटायला नको DSLR पिक्स म्हणून साठी मी एक मोबाईलमधून क्लिक केलेलाच फोटो त्या टूलचा वापर करण्यासाठी घेतला आहे. तर इथे तुम्ही खाली पाहू शकता, इथे एडिट नावाचं टूल आहे. तर मी त्यावर क्लिक करतो. तर यामध्ये खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतात. तर सर्वप्रथमच स्मार्ट कंट्रोल नावाचा ऑप्शन आहे. त्यावर क्लिक केला तर ऑटोमॅटिकली तुम्हाला सर्व तुमचा जो एक्सपोजर ट्रँगल असेल तो ऑटोमॅटिकली सर्व ॲडजस्ट करून देईल. इथे क्लिक करून तुम्ही बिफोर आफ्टर पाहू शकता. जर तुम्हाला तो इफेक्ट जास्त हवा असेल तर त्याची ओपॅसिटी देखील तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. बट मी तो ऑटो ऑप्शनच तुम्ही वापरा आणि त्यामध्ये थोडेफार चेंजेस करू शकता. त्याचबरोबर ते बरेच प्रकारचे ऑप्शन दिलेले आहेत. एक्सपोजर असेल, ब्राईटनेस असेल, कॉन्ट्रास्ट असेल, हायलाइट्स असेल, शॅडोज असतील. मी हायलाइट्समध्ये जाऊन हायलाइट्स थोडे कमी करून घेतो आणि शॅडोज थोडे इन्क्रीज करतो. त्यानंतर सॅच्युरेशन असेल, व्हायब्रन्स असेल तर व्हायब्रन्स वाढून घ्यायचं आहे, सॅच्युरेशन थोडं डाऊन करायचं. त्यानंतर टेम्परेचर तुम्हाला पाहिजे त्या कलर टोनमध्ये तुम्ही ठेवू शकता. तो मी ह्या वेळेला टेम्परेचर थोडंसं मायनसच्या साईडलाच ठेवतो. त्यानंतर ह्यूमधून तुम्ही कलर ॲडजस्ट करू शकता. तर मी याचा ह्यू थोडासा पॉझिटिव्ह साईडच ठेवी, अराउंड 87. ओके, डन. त्यानंतर यामध्ये तुम्ही शार्पनेस देखील ॲड करू शकता. तुम्ही यामध्ये फोटो मला शार्प पण करून घेतो. त्यानंतर फेडेड लुक जो सरास आपण अर्बन पिक्समध्ये आपल्याला पाहायला मिळतो असा तो फेडेड लुक देखील तुम्ही इथे ॲड करू शकता. हा पाहू शकता, इथे मी इथे थोडासा फेडेड लुक देखील ॲड करतो. त्यानंतर डार्क कॉर्नर्स म्हणजेच आपलं विंग नेट देखील तुम्ही इथे ॲड करू शकता. तर मी डार्क कॉर्नर्स देखील ॲड करून घेतो. ओके, डन. तर ह्यानंतर तुम्हाला आपला रेग्युलर क्रॉपिंग ऑप्शन भेटतं आणि त्याचसोबत ऑटो क्रॉप देखील आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही थोडासा फोटो क्रॉप करून घेईन आपला. त्यानंतर इथे तुम्हाला एक कंप्लीट प्रीसेट्सचा सेट पाहायला मिळतो आणि त्यासोबतच ओपन केल्यानंतर AI डिटेक्शन देखील पाहायला मिळतं. ओरिजिनलपासून ते ब्लॅक अँड गोल्डन, ब्लू अँड आईस, सर्व प्रकारच्या बऱ्यापैकी सगळ्या प्रकारच्या कलर टोन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतात. खूप सारे फिल्टर्स आपल्याला तुम्हाला इथे पाहायला मिळतात. नाईट, पोर्ट्रेट, जॅपनीज फिल्म आणि स्टाईल या कॅटेगरीजमध्ये त्यांना वाटून दिलेलं आहे. सर्व प्रकारचे तुम्हाला इथे फिल्टर पाहायला मिळतात. तर ह्यातील मी एक फॉर एक्झाम्पल म्हणून ग्रीन अँड ऑरेंज घेतो, म्हणजेच आपला फेमसवाली कलर टोन. आणि थोडंसं त्याची ओपॅसिटी आपण वरतून ॲडजस्ट करू शकतो. थोडं ॲडजस्ट करून थोडी कमी करून घेऊ. ओके, डन. तिथे पाहू शकता तुम्ही प्रॉपर कलर टोन देखील तयार आहे. त्यानंतर फिल्टर्स झाल्यानंतर तुम्ही पाहिजे असेल तर इथे फोटोमध्ये टेक्स्ट ॲड करू शकता. काही ब्लर करायचं असेल तर ब्लर करू शकता. डॉजने तुम्ही काही पेंट करायचं असेल तर पेंट देखील करू शकता आपल्या फोटोवरती. म्हणजे जर तुम्हाला इथे असं रिम इफेक्ट टाकायचा असेल ते देखील तर तुम्ही टाकू शकता यावरती कलर वगैरे ॲडजस्ट करून. त्यानंतर लाईट इफेक्ट आहेत. याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे लाईटिंग इफेक्ट्स तुम्हाला, म्हणजे लाईटिंग रेडी फ्लेअर्स तुम्हाला पाहायला मिळतात. त्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यात आम्ही एक्झाम्पल म्हणून हा एक फ्लेअर देतो आणि त्याचा ॲडजस्ट देखील करू शकता तुम्ही. इकडून अशा प्रकारे फ्लेअर टाकतो मी. लाईट्स आपली ह्या साईडून आहे, तुम्ही ह्या साईडून असा एक फ्लेअर ॲड करून घेतो. त्याची ओपॅसिटी कमी करतो, अराउंड 50% ठेवतो. ओके, डन. तर यानंतर बॉर्डर्स आहेत. बॉर्डर्स देखील वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही टाकू शकता. इथे स्क्वेअर फिट करू शकता फोटोला तुमच्या, जो आपल्याला सरस व्हॉट्सअप प्रोफाईलला ठेवण्याकरता किंवा इंस्टा प्रोफाईलला ठेवण्याकरता आपल्याला, इंस्टा DPला ठेवण्याकरता आपल्याला लागतो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स आहेत. इथे तुम्हाला एक रेडी टेम्पलेट्स पाहायला मिळतात. तर त्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. याच्यामध्ये तुम्ही बॅकग्राऊंडचा कलर देखील चेंज करू शकता ॲज यू विश. तुम्ही त्यामध्ये आता काय करत नाही आहे. त्यानंतर स्टिकर्स आहेत. ऑब्जेक्ट रिमूव्हल देखील तुम्हाला पाहायला मिळतं. ऑब्जेक्ट रिमूव्हल म्हणजे तुम्ही इथे सिम्पली सिलेक्ट करून ऑब्जेक्ट रिमूव्ह करू शकता. पाहू शकता कशा प्रकारे काम करतं आहे. एक बेसिक म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला
फेशियलवरचे पिंपल्स वगैरे ते रिमूव्ह करायचे असेल तर ते देखील तुम्ही ते रिमूव्ह करू शकता एकदम इझी वेने. त्याची थोडी साईज कमी करून घ्या आणि पाहू शकता तुम्ही इझिली रिमूव्ह करताय. इझी स्केच करून ट्राय करायचं. तर अशा प्रकारे हे काम करतं. ओके डन. त्यानंतर ॲम्बियन्स इन्हॅन्स नावाचा एक फीचर ह्याच्यामध्ये ॲड आहे. त्यामध्ये तुम्ही इन्हॅन्सला गेल्यानंतर HDR लुक देखील ॲड करू शकता फोटोमध्ये. ते मी पाहू शकता. हायलाईट्समध्ये डिटेल्स तुम्ही ॲड करू शकता. DH कमी करू शकता फोटोमध्ये. DH ॲड करू शकता. त्याने तुमच्या लाईट्स थोडं कंपन्सिएट होतील. तर डन. त्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे ब्लर. त्याच्याने तुम्ही ब्लर देखील ॲड करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ड्रॅग अँड टच करून ब्लर प्रॉपर प्रकारे ॲड करू शकता. सर्क्युलर ब्लर असेल, लाईन ब्लर, नो स्पॉट, सगळ्या प्रकारचा ब्लर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर डन सेव्ह. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इझिली फोटोला एडिट करू शकता. इझिली फोटोला तुम्ही आपल्याच फोनमध्ये विदाउट युजिंग एनी थर्ड पार्टी ॲप्लिकेशन तुम्ही फोटोला एडिट करू शकता. आय होप गाईज तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. नेक्स्ट वीकपासून मी तुमच्याकरता एक एडिटिंग मास्टर क्लास नावाची सिरीज घेऊन येत आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इंस्टाग्रामवर जास्त ॲक्टिव्ह असतो, तिथे जाऊन मला फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, एडिटिंग करत राहा मित्रांनो. आणि फॉलो युअर पॅशन गाईज.